वेलकम बॅक फ्रेंड्स. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॉन्व्हर्सेशन बघणार आहोत समीर आणि रोहित मध्ये. when the paper got stuck in the xerox machine. ओके, सो विदाउट वेस्टिंग एनी टाइम, चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. अरे रोहित, काय झालं? हे रोहित, व्हॉट्स रॉंग? हे रोहित, व्हॉट्स रॉंग? झेरॉक्स मशीन मध्ये पेपर अडकला. द पेपर इज स्टक इन द झेरॉक्स मशीन. द पेपर इज स्टक इन द झेरॉक्स मशीन. बघू दे. अरे नाही, मध्येच अडकला आहे. लेट मी सी. ओ नो, इट इज स्टक इन द मिडल. लेट मी सी. Oh no, it is stuck in the middle. हो, तो आतून क्रम्पल झाला आहे आणि मी ते बाहेर काढू शकत नाही. तर फ्रेंड्स, बाजूला एक इमेज बघू शकता तुम्ही क्रम्पल्ड पेपरची. ओके, yeah, it is crumpled inside and I can't pull it out. Yeah, it is crumpled inside and I can't pull it out. मला बघू दे. कधी कधी आत एक रिलीज लिव्हर असतो. लेट मी टेक अ लुक. समटाइम देर इज अ रिलीज लिव्हर इनसाइड. लेट मी टेक अ लुक. समटाइम्स देर इज अ रिलीज लिव्हर इनसाइड. असं का? खरं तर मला ते बळजबरीने खेचून काहीतरी तोडायचे नव्हते. इज इट? ऍक्च्युली आय डिडंट वॉन्ट टू पुल इट बाय फोर्स अँड ब्रेक समथिंग. इज इट? ऍक्च्युली आय डिडंट वॉन्ट टू पुल इट बाय फोर्स अँड ब्रेक समथिंग. इथे आहे. मी हा लिव्हर हळुवारपणे खेचतो, मग ते सैल होईल. Here it is. I will just gently pull this lever, then it will loosen up. Here it is. I will just gently pull this lever, then it will loosen up. छान. धन्यवाद. त्यासाठी एक लिव्हर आहे हे मला माहित नव्हते. Great. Thanks. I didn't know there was a lever for that. Great. Thanks. I didn't know there was a lever for that. काही हरकत नाही. मलाही काही दिवसांपूर्वी कळले. पुढच्या वेळी पेपरच्या आकाराची काळजी घ्या. No problem. Even I got to know some days back. Just be careful with the paper size next time. No problem. Even I got to know some days back. Just be careful with the paper size next time. हो, मला वाटतं मी चुकीच्या आकाराचा कागद वापरला आहे. Yeah, I think I used the wrong size paper. Yeah, I think I used the wrong size paper. ऍडमिन टीमला A4 साइज पेपर द्यायला सांगा. Ask the admin team to give the A4 size paper. मदतीबद्दल धन्यवाद समीर. थँक्स फॉर दी हेल्प समीर. थँक्स फॉर दी हेल्प समीर. ओके फ्रेंड्स, तर हा होता आजचा व्हिडिओ. आय होप आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला अजून हवे असतील तर खाली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की येस आय वॉन्ट. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी फ्रेंड्स माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जो बेल आयकन आहे त्याला पण क्लिक करा. जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ टाकेन तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल. ओके, थँक्यू सो मच फ्रेंड्स. टेक केअर. बाय.